आमच्या सोलापूर शहरामध्ये सोलापूरचे पालकमंत्री दत्ता मामा भरणे यांनी मुद्दामून या ठिकाणी बैठक घेण्याचं कारण की सोलापूरमध्ये संख्या वाढते आहे आणि वाढत्या संख्येला मर्यादा आणण्यासाठी अधिक कठोरपणाने काही उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे अशी चर्चा सगळ्या अधिकाऱ्यांसोबत आम्ही केली. महापालिकेचे आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा शहराचे पोलीस कमिशनर, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि सगळे वैद्यकीय विभाग यांच्याशी चर्चा केल्यानंतर लक्षात आले की ते प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. बरेचसे चांगले उपाययोजना त्यांनी केलेले आहेत. या शहरातच स्वॅब घेतल्यावर त्याचं टेस्टिंग मिळण्याची सोय उपलब्ध असल्यामुळे फार चांगल्या पद्धतीनं गतीनं काम चाललेलं आहे. परंतु तरी देखील कोविडची समस्या सुरू होण्याच्या आधी या शहरामध्ये सारीच्या केसेस मिळत होत्या. त्यामुळे सुरुवातीच्या काळात अशी विशिष्ट गाईडलाईन नसल्यामुळं बऱ्याचशा सारीच्या केसेस म्हणून ट्रीट झाल्या. पण हळूहळू जेव्हा वरून गाईडलाईन आल्या त्यावेळी तपासणी कोविडचे पेशंट्स निघाल्यानंतर त्यांच्या संबंधातल्या जे स्टँडर्ड प्रोटोकॉल आहेत त्याची अंमलबजावणी या शहरात आणि जिल्ह्यात व्यवस्थितपणाने होते. आता याच्या प्रसाराचा वेग हा मर्यादित आणायचा असेल तर लक्षणं दिसल्यानंतर स्वॅब येण्यात, स्वॅबचं टेस्ट येण्यात आणि टेस्टिंग येण्याच्या आधी आपल्याला काही उपाययोजना करता येतील का याचाही विचार प्रशासन करेल अशी चर्चा आम्ही केलेली आहे. मला खात्री आहे की अधिक वेगाने याच्यात कंटेनमेंट झोन तयार करणे, ट्रॅकिंग करणे आणि संबंधितांना आयसोलेशनमध्ये ठेवणं हे अधिक वेगाने, अधिक ॲडव्हान्समध्ये जर केलं तर आणखी याच्या गती येईल अशी आमची चर्चा झाली आहे. आतापर्यंत 124 पेशंट पॉझिटिव्ह आहेत आणि जवळपास 49 पेशंट्स ॲडमिट आहेत. त्याचाच जवळपास 19 पेशंट्स परत घरी गेले अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे पेशंट बरे होत आहेत की चांगलं लक्षण आहे आणि याच्यात मोर्टॅलिटी रेट कमी करण्यासाठी अधिक काळजी घेण्याचा प्रयत्न वैद्यकीय अधिकारी करत आहेत. गुजरातला गिफ्ट नावाची सिटी निर्माण करून शिफ्ट करायचं हे निर्णय केंद्र सरकारने घेतले. आम्ही सतत विधानसभेत ते मांडलं, हे करू नका, याला आपण विरोध करायचं आम्ही सांगत होतो. पण तत्कालीन मुख्यमंत्री तेव्हा कधीही काही बोलले नाही. आता मात्र कालच मी त्यांचं टीव्हीवर बघितलं, त्यांनी सांगितलं की आम्ही लेखी कळवलेलं होतं हे करू नका, 2 ISC सेंटर तयार करता येत आहे का याचा आम्ही पर्याय दिला होता आणि मग ते झालं नाही वगैरे कारण मीमांसा. पण भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राची आणि मुंबई, महाराष्ट्राची राजधानी मुंबई, मुंबई ही जगात आर्थिक केंद्र म्हणून आजही मानली जाते, तिचं महत्व कमी करण्याचा डाव रचलेला आहे. मुंबईचं आणि पर्यायाने महाराष्ट्राचं महत्व कमी करणं, मुंबई आणि महाराष्ट्राची आर्थिक व्यवस्था ही कमजोर करून गुजरातची व्यवस्था अधिक वाढवण्याचा प्रयत्न करणं हा याचा महत्वाचा भाग दिसतोय. आणि म्हणून सगळा महाराष्ट्र केंद्र सरकारने आणि तत्कालीन महाराष्ट्र सरकारनेही त्यांना साथ दिली त्याचा विरोध करतोय. महाराष्ट्राला आता लक्षात आलेलं आहे मागच्या 5 वर्षात महाराष्ट्राच्या अहिताचेच निर्णय जास्त झाले.